बीजेपी की है ये निशानी, किरीट सोमैया की हलकट जवानी। व्हिडिओ पाहिला का किरीट सोमैयाचा नागडा उघडा? आज एका चॅनलनी दाखवलाय बघा, लोकशाही चॅनलवर आता चालू आहे त्याचा तो नंगा नाच। एक सेक्सी व्हिडिओ कॉल ज्या कुणाला केला असेल त्या व्हिडिओ कॉलमध्ये हा माणूस किस देतोय, त्याचा अवतार काय, तो नागडा उघडा उभा काय, लाजेनी शेवटी त्या चॅनलनी काही गोष्टी ब्लर केल्यात। भारतीय जनता पार्टीची महिलांच्या बाबतीत मानसिकता एवढी घाण, एवढी नीच, एवढी नालायकपणाची आहे, ही का भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे? किरीट सोमय्याची डर्टी पिक्चर बघा आणि त्याला जोड्याने मारा। महाराष्ट्रातल्या सर्व महिला रस्त्यावर उतरल्या पाहिजे की भारतीय जनता पार्टीचे नेते हे महिलांचं शोषण करतात, हे पुन्हा एकदा समोर आलेलं आहे। तुम्ही पत्रकारांना त्रास देता, महिला पत्रकारांना, तुम्ही पक्षातल्या महिलांना त्रास देतात, तुमच्याकडे कोणतीही महिला काम घेऊन गेली आहे आली की तिचं शोषण करतात। मग तिला हॉटेलवर बोलावणं, तिला पदासाठी बोलून घेणं, तिला ब्लॅकमेल करणं आणि तिच्याबरोबर शय्यासोबत त्याची मागणी करणं, ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या मागण्या महिलांसाठी असतात? ही तुमची संस्कृती आहे भारतीय जनता पार्टीचं? आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रीसाठी एक मातेचा दर्जा दिलाय, सन्मान केलाय, त्या छत्रपतींचं नाव घेऊन तुम्ही हे असे घाणेरडे, अतिशय घाणेरडे, म्हणजे मला आता बोलायलाही लाज वाटते अशा गोष्टी करता तुम्ही महिलांच्या बाबतीमध्ये? लाज वाटत नाही किरीट सोमय्या? अहो तुम्ही लोकांना ब्लॅकमेल करतात, लोकांच्या सगळ्या फायलीच्या फायली घेऊन फिरता, कागदाचे कागद, कागदाचे कागद जमवता त्यांच्या विरुद्ध। महिलांनाही तुम्ही त्रास दिलेला आहे, तुम्ही काही कमी नाही आहात। तुम्ही सोजोयपणाचा आवंटा तोतल्या लगत्यात ते, आता तुझं काही खलं नाही, आता तुला थगल्या मालातल्यातल्या महिला येऊन डोल्यांनी मारणार, हे तुझ्या भाषेत सांगितलं मी तिलीप तो मैया। पण आता तुला सांगते की महाराष्ट्रामधल्या सर्व महिला ज्यांचा तुम्ही भारतीय जनता पार्टीने अपमान केलाय, सामूहिक बलात्कार भारतीय जनता पार्टी, छोट्या मुलींवर बलात्कार भारतीय जनता पार्टीचा नेता, अगदी पार 60 वर्षाच्या महिलेवर पण तुम्ही बलात्कार करणं सोडलं नाही आहे। पक्षाच्या महिलेला तिचं शोषण करणे, तिला आय लव यू म्हणणे, दुबईमध्ये तुमचे काही नेते आता न बोललेलंच चांगलं, काय करतात तेही आम्ही चित्र पाहिलेलं आहे। आता किरीट सोमय्याचं हे चित्र तर भयानकच आहे। नीच माणूस नागडा उघडा उभा आहे त्या व्हिडिओमध्ये, काय काय हरकते करतोय तो। आज तुझी मुलं लग्नाची झालेली आहेत, कदाचित मुलांची लग्नही झाली असतील, लाज नाही वाटत तुला? तू हे काय करतोय? आणि तुझा हा व्हिडिओ व्हायरल होत असताना ज्या महिला हे बघत आहेत, ज्या महिला तुम्हाला रिस्पेक्ट करत होत्या, त्या आज तुम्हाला शिव्या देत आहेत। आज मला आता कित्येक महिलांचे फोन आले, ताई याला कधी मारायचं? पुन्हा एकदा ताकीद करते, किरीट सोमय्या तू जिथे असशील तिथं असशील तिथं येऊन आम्ही मारू सर्व महिला। आज महाराष्ट्रामध्ये तुला पळता भुई थोडी करून देऊ, तोतल्या तू जसा आहेस तसा नाहीच आहेस, तू महिला शोषण करणारा माणूस आहे, तू कुत्र्यासारखा भुंकत असतोस कुत्र्यासारखा, पण तू नीच आणि पाशवी वृत्तीचा माणूस आहे, त्यामुळं आता सर्व महिला तुला जिथं भेटेल तिथं जोड्यांनी बदलणार आणि कुत्र्यासारखं मारणार, हे लक्षात घ्या। कारण आजचा जो तुमचा व्हिडिओ आहे, जो डर्टी पिक्चर आहे, जी तुझी हलकट जवानी आहे, त्याला तर आम्ही सर्व महिला मिळून उत्तर देणारच। आणि आम्ही तर म्हणतो पुणे शहरात तू येऊन दाखव, ज्या दिवशी तू पुणे शहरात येशील ना त्या दिवशी तुला आम्ही साडीच नेसू, 100% साडीच नेसू, एवढं लक्षात ठेवा। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत। भारतीय जनता पार्टीचे रोखठोक नेते आणि भ्रष्टाचार विरोधातील आवाज म्हणून किरीट सोमय्यांकडे बघितलं जातं। याच्या आधी अनेक नेत्यांना जे आहे ते पुराव्यानिशी त्यांनी कामी लावलेलं आहे, परंतु त्यांचेच काही आक्षेपार्ह व्हिडिओ अश्लील चाळे करताना मीडियाकडे आलेले आहेत, त्याची सत्यता तपासणं गरजेचंच आहे। परंतु 2 डझनहून अधिक जेव्हा व्हिडिओ असे बाहेर येतात तेव्हा नेमके किरीट सोमय्यांचं व्यक्तिमत्व काय आहे, चारित्र्य अश्लीलता ही जी आहे ती जी जेव्हा समोर येते तेव्हा एक सनक डोक्यात जाते। आणि मग भारतीय जनता पार्टी जी इतर नेत्यांचे काही व्हिडिओ आले विरोधी पक्षातले, तर त्यांच्यावर आवाज उठवणारी आंदोलन करणारी पार्टी आज किरीट सोमय्यांची हकालपट्टी करणार आहे का?
किंवा अधिवेशन सुरू आहे, गृहमंत्री हे भाजपचे असले तरी कायदेशीर कारवाई सखोल चौकशी करून जे आहे ते किरीट सोमय्यांवर करण्याचे आदेश देवेंद्रजी फडणवीस देणार आहेत का? आणि हे जे व्हिडिओ असलेल चाळे आहेत, किरीट सोमय्या तुमच्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती, दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं असं म्हणतात, म्हणून तुम्ही जेव्हा दुसऱ्यांकडे बोट दाखवलं तेव्हा स्वतःकडेही चार बोट होती, आपण सुद्धा काहीतरी अशा घाणेरड्या व्यक्तिमत्वाचे आहोत, अश्लील चाळे करणारे आहोत हे जेव्हा जगासमोर येतं ना, तेव्हा तुमच्याविषयी असणारी पूर्णपणे जी काय थोडीफार आम्हाला आस्था होती किंवा आम्हाला जी काही एक तुमच्याविषयी मान सन्मान होता तो पूर्णपणे धुळीस मिळवलेला आहे। याविषयी तातडीनं पत्रकार परिषद घ्या आणि तुमची बाजू मांडा, जेणेकरून हे जे काही व्हिडिओ आलेले आहेत यात तुम्ही नेमके काय करताय आणि समोरची व्यक्ती तुमच्या बरोबर काय करते, रोकटोक सांगण्याची भूमिका सुद्धा इतर नेत्यांवर आरोप करताना तुमची होती ती तुमच्या वैयक्तिक संदर्भात सुद्धा असली पाहिजे, अन्यथा तुम्ही जो हातोडा घेऊन कोकणात गेला होता ना तो हातोडा घेऊन मग आम्हाला मंत्रालयावर यावं लागेल। या पक्षाचा सत्ताधाऱ्यांचा चाल चरित्र आणि चेहरा आज एक्सपोज झालेला आहे। या किरीट सोमय्यांनी कित्येक विधानसभा सदस्य कित्येक लोकसभा सदस्यांना ब्लॅकमेल केलेलं आहे। आता हेही आपल्याला समोर दिसतंय की यांनी अनेको महिलांना देखील ब्लॅकमेल केलेलं आहे। या खरं माझ्या जे कानावर आलेलं आहे ते असं आहे की जवळपास 8-1 तासांची ही त्यांची क्लिप बाहेर आलेली आहे आणि कित्येक महिला त्याच्यामध्ये फसल्या असतील, कित्येकांसोबत यांनी छळ केलेला असेल, त्या क्लिपची इन्क्वायरी झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ह्यांचं चाल चरित्र आणि चेहरा आता आपल्याला दिसतोय काय आहे ते, अतिशय कलंकित हे सगळी मंडळी आहेत आणि यांची असलियत आज आपल्याला माहिती झालेली आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे।